आता घरी जाता जाता आम्ही सहज गाडीमध्ये बसलो आणि रिक्षावाल्याला विचारलं, "ओ, इथे अजून काही बघण्यासारखं आहे का?" कारण आमचं मन अजून भरलं नव्हतं. हां, तेवढ्यात रिक्षावाल्याने सुचवलं की इथे एक आशापुरी मंदिर आहे आणि हे आम्हाला मामीनी सुद्धा म्हणजे आमच्याबरोबर जे आलेले आहेत त्या मामीने सुद्धा सुचवलं की जाता जाता आशापुरी करू, यामध्ये वाटेतच आहे. मग आम्ही गेलो तिकडे तर तो रस्ता इतका सुंदर ना की आमच्या मामाला तो खूपच आवडला. मग तो इथून गाडी मी काढणारच. मी एवढा रस्ता आयुष्यात कधी बघितला नाही असा, आणि पहिल्यांदा गाडीत आलो त्याच्या. दर्शन घेऊन लवकर आहे. काळोखात काय करशील ना, काळोखात आपण हळूच जाणार ना. एकच रस्ता आहे, दुसरी गाडी आली तर आपण थांबावं लागतं. निमुळता असा रस्ता आहे. आता बघूया. आलो आम्ही, पोहोचलोय. पार्किंगला गाडी लावतोय. आता संध्याकाळचे 6:30 होत आलेत आणि आम्ही एडवर्ड गावामध्ये आलोय आशापुरी देवीच्या दर्शनाला. हा एवढा निमुळता रस्ता आहे, त्याच्यानंतर आपल्याला इथे गाडी पार्क करून चालत पुढे जायचंय. ही देवी खूप नावाजलेली देवी आहे आणि नवसाला पावणारी. एडवर्डचं आशापुरी मंदिर हे जाण्यासाठी आपल्याला पायऱ्यांनी वरवर चढत जावं लागतं आणि इथे हा मस्त असा सुंदर असा व्ह्यू आहे समुद्राचा. खूप छान वाटतं, निवांत. पावसामध्ये इथे पूर्ण असं इथपर्यंत समुद्राचं पाणी येतं आणि ह्या देवीच्या दर्शनाला नक्की यावं पावसाळ्यामध्ये. आम्हाला एवढं प्रसन्न वाटतंय, पक्ष्यांची किलबिली एवढं छान वाटतंय, मन प्रसन्न झालं. देवीचं अजून दर्शन बाकी आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. ह्या देवीची खासियत अशी आहे की आपल्याला असं वाकून जावं लागतं. देवी पुढे आपल्याला नतमस्तक व्हावं लागतं. इथे कोणी लहान नसतं, कोणी मोठं नसतं. नतमस्तक होऊनच देवीच्या दर्शनाला जावे लागते. दर्शन घेऊन अगदी धन्य झाले, जशी काही माझ्या आईच्या कुशीतच आहे असं वाटतं. एवढ्या जवळून दर्शन मस्तच. कुठल्याही देवीचं एवढ्या जवळून दर्शन कधीही होत नाही, पण पहिल्यांदा आशापुरी देवीचं एवढ्या जवळून दर्शन होत आहे ना की डोळ्यात आनंद अश्रू आले यांच्या. देवीचं जेवढं रूप मनामध्ये भरावं तेवढं कमी आहे. इथे जीवदानी देवीचं प्रतिरूप सुद्धा आहे. हे आमच्या विरारच्या जीवदानी आईचं पाषाण आहे. आमचं विरारला सुद्धा असं मंदिर आहे, त्याला खूप पायऱ्या चढाव्या लागतात, पण इथे आम्ही आता आलोच ते तिचंही दर्शन झालं हाताबरोबर. जय जीवदानी देवी माते की जय. आशापुरी देवी की जय. माझा मुलगा बघा कसा रांगतोय, इथं रांगतच यावं लागतं लहान बाळासारखं. तो बघा. अरे हळू, इथे दिवा आहे. देवीचे पाय पाड. बाप्पा नमो, देवी नमो घर. गडगडशिल्या जेव्हा 14व्या शतकात हे होती, नंतर पूर्वजांनी हे करायचे, त्याच्यानंतर आता कोळी समाज ह्याचे उपासना करायला लागले. उपासना आणि याचे उत्सव चैत्र पौर्णिमेला सर्व कोळी समाज चैत्र पौर्णिमेला येऊन यांची जत्रा भरवतात आणि नवरात्रीचे 9 दिवस इथे उत्सव चालतो. ही जागृत देवता, ही देवता घोड्यावर बसून आमच्या गावाला फिरते. त्यानंतर गाईचा एक गोवारी होता, तो आई त्याची परीक्षा बघण्यासाठी आईने कोळसा हे गोण भरून कोळसे दिले, पण त्याला सांगितला ही गोण काय उघडून पाहू नकोस तू घरी गेल्याशिवाय. तर त्याला मनात लालचपण आली आणि तो थोडा रस्ता चालून गेल्यावर त्याने गोण उघडून पाहिली तर गोणीचे मध्ये कोळसे झालेले सर्व, आणि मग तो कोळसे असते ते टाकत गेला आणि जिथपर्यंत ते कोळसे होते तिथपर्यंत घाट तयार झाला, दगडाचा रस्ता तयार झाला आईचा. आणि घरी गेल्यावर त्याने सर्व हकीकत आपल्या पत्नीला सांगितली आणि पत्नीने मग जेव्हा त्याच्या हातातली गोण घेतली आणि झटकली तेव्हा सुवर्ण मुद्रा पडली त्याच्यात दोनच्या. तेव्हा त्याला पश्चाताप झाला की खरोखर मी टाकलं कशाला आहे. त्याची पत्नीने ते बघायला आलं तर तिथे घाट तयार झालेला होता, म्हणजे आईचा रस्ता. ही एकदम जागृत देवता आहे.
बऱ्याच लोकांना दर्शन दिलेलं आहे. ही एक प्रकारची तपोभूमी आहे की पहिला देवी देवतांचा वास होता. आम्ही देवीच्या मंदिरामध्ये असणाऱ्या व्यक्तींकडून देवीच्या स्थापनेबद्दल माहिती जाणून घेतली. आता आमचा परतीचा सुखद असा प्रवास सुरू झाला. आणि हो, आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद.